सावत्र पित्याकडून आंबोलीतील अल्पवयीन मुलीवर अत्याचार. गडिंग्लज येथील घटना. सावंतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. संशयित ताब्यात. सावत्र बापाने आपल्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचा प्रकार गडिंग्लज येथे घडला आहे. यातील संबंधित मुलगी आंबोली पंचक्रोशीतील आहे. तिने दिलेल्या तक्रारीनुसार संशयितावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर यांनी दिली. याबाबत अधिक माहिती अशी की संबंधित मुलगी आंबोली पंचक्रोशीतील आहे. तिची घरची परिस्थिती अत्यंत बेताची आहे. तिच्या कार्यावडिलांचे काही वर्षापूर्वी निधन झाले होते, त्यामुळे तिच्या आईने मूळ पाटण सातारा येथील एका व्यक्तीशी लग्न केले. ते तिघे आंबोली येथे राहत होते. मात्र 10वीचे शिक्षण झाल्यामुळे ती पुढील शिक्षणासाठी महागाव गडिंग्लज येथे गेली होती. त्या ठिकाणी ती आपल्या आईसोबत भाड्याच्या खोलीत राहत होती. व्यवसायाने चालक असलेला वडील सुद्धा अधूनमधून त्या ठिकाणी जात होता. दरम्यान त्या ठिकाणी त्या मुलीची आई घरकाम करीत होती. एके दिवशी घरात कोणी नसल्याची संधी साधून आपल्या वडिलांनी मद्यधुंद अवस्थेत आपल्यावर अत्याचार केला. तसेच हा प्रकार कोणाला सांगितल्यास तुला जीवे मारीन अशी धमकी दिली. त्यामुळे आपण घाबरून कोणाला काहीही सांगितले नाही, असे तिने दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे.